श्री रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर। आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील। आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटलजवळ, जिजामाता चौक, कुडाळ। संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75। राज्यात गेल्या काही दिवसांपासून घडत असलेल्या नाट्यमय घडामोडींच्या केंद्रस्थानी दिल्ली असल्याचं सत्ता स्थापनेच्या वेळीच सगळ्यांच्या लक्षात आलंय। त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बऱ्याचदा दिल्ली दौरा देखील केलाय। आताही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाणार आहेत। आज रात्री एकनाथ शिंदे दिल्लीला जाणार आहेत। मंत्रिमंडळ विस्ताराविषयी चर्चा करण्यासाठी ते दिल्लीला जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून हाती आली आहे। तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही दिल्ली दौऱ्यावर जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते। आज संध्याकाळी फडणवीस नागपूरला आणि त्यानंतर रात्री दिल्लीला जाण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे। सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार पावसाळी अधिवेशनाआधी मंत्रिमंडळ विस्तार करायचा असून यावर आज दिल्लीत चर्चा होण्याची शक्यता आहे। त्यासाठीच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दिल्लीला जाणार असल्याच्या चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आलंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।